नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण काश्मीरी दम आलू कसा बनवायचा ते बघतोय। सगळ्यात आधी साहित्य काय घेतलं ते बघूयात। तर इथे माझ्याकडे हा बेबी पोटॅटो किंवा छोट्या आकाराचा बटाटा आहे, बाजारामध्ये मिळतो हा। हे 12 बटाटे मी घेतलेले आहेत या रेसिपीसाठी। 1 कप घट्ट दही आहे, त्याचबरोबर साधारण 1 इंच आल्याचे हे असे बारीक जुलियन्स करून घेतलेत। त्यानंतर अर्धा चमचा सुंठपूड आहे, जिंजर पावडर असंही म्हणतात त्याला। 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे काश्मीरी लाल तिखट किंवा बेडगी मिरचीची पावडर घेतली तरी चालेल, रंग खूप छान येतो। पाव चमचा हिंग आणि मीठ चवीपुरतं। आता हे जे सगळे कोरडे मसाले मी घेतलेले आहेत हे आपण दह्यामध्ये मिक्स करणार आहोत, पण त्याचबरोबर सेम अमाउंटचे किंवा सेम क्वांटिटीचे मसाले नंतर आपण फोडणीमध्ये पण वापर करणार आहोत। तर सगळ्यात आधी आपण हे जे बटाटे घेतले आहेत हे मी स्वच्छ धुवून घेतलेत। आता कुकरमध्ये खाली बेसला 1 हात इंचभर पाणी घालायचं आणि हे बटाटे आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत। मध्यम आचेवर 2 शिट्ट्या काढायच्या। ओव्हर कुक नाही झाले पाहिजे बटाटे, कारण आपण नंतर हे तळूनही घेणार आहोत। आपले बटाटे शिजवून होत आहेत तोवर आपण हे दह्याचं मिश्रण तयार करून ठेवूयात। तर आधी दही घ्यायचं आणि हे आधी आपल्याला व्हिप करून घ्यायचं, क्रीमी करून घ्यायचं बेसिकली, म्हणजे त्यातले ज्या काही गुठळ्या असतील त्या निघून जातात। दही व्यवस्थित असं फेटून झालं, छान असं क्रीमी आणि फ्लफी झालं की यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, धनेपूड आणि सुंठ पावडर घालायची आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं। हे व्यवस्थित असं मिश्रण झालेलं आहे। आता हे आपण ग्रेव्हीचं मिश्रण बाजूला ठेवूयात। इथे माझ्याकडे हिंग आहे पाव चमचा बाउलमध्ये, यामध्ये आपण पाणी घालूयात, ढवळून घ्यायचं आणि हे पण आपण बाजूला ठेवू। या ठिकाणी बटाटे व्यवस्थित उकळून घेतले आहेत, मध्यम आचेवर 2 शिट्ट्या। आता याचे सालं काढून घ्यायची। बटाटे सोलून झाले की मग एखादा टूथपिक किंवा फोर्क घ्यायचं आणि याला असे टोचे काढून घ्यायचे, कारण आपण आता हे फ्राय करणार आहोत। त्याचबरोबर जेव्हा हे मसाल्यामध्ये ग्रेव्हीमध्ये घालू तेव्हा ते ग्रेव्ही आतपर्यंत मुरली जाते, म्हणून हे असे व्यवस्थित टोचे पाडून घ्यायचे फोर्कने। आता हे बटाटे आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्रायही करू शकता, पण मी इथे थोडंसं तेल घातलं आहे। मोहरीच्या तेलाचा या ठिकाणी मी वापर करते। मोहरीचं तेल नसेल तर दुसरं कुठलंही तेल वापरलं तरी चालेल। छान असे खरपूस फ्राय करावे लागतात हे बटाटे। आणि एक जवळजवळ 8 ते 10 मिनिट फ्राय केल्यानंतर हे पलटी करायचे। तुम्ही बघू शकता छान असा खरपूस रंग आलेला आहे। दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित फ्राय करून घ्या। आणि या ठिकाणी हे बटाटे सगळीकडून व्यवस्थित मी असे तळून घेतलेत खरपूस। आता हे अर्थातच काढून घ्यायचे। आता हे जे तेल आहे याच तेलामध्ये आपण हे दही आहे फेटलेलं हे घालायचं आणि हे मिसळून घ्यायचं आणि हे ग्रेव्ही शिजवून घ्यायची 5 ते 7 मिनिट। आता हे तेलात टाकलं की हे दही थोडंसं फाटल्यासारखं वाटू शकतं, पण जसजसं ही ग्रेव्ही शिजेल, या ग्रेव्हीला जसं तेल सुटायला लागेल बाजूने, तसं दह्याला ग्रेव्हीचं टेक्स्चर यायला सुरुवात होईल। त्यामुळे सुरुवातीला जरी दही फाटल्यासारखं वाटलं तरी हे शिजवून घ्यायचं। दही व्यवस्थित एकसंध होत नाही तोपर्यंत। तुम्ही जर पहिल्यांदाच माझे व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही हे माझं चॅनल मधुराज रेसिपी मराठी खाली सबस्क्राईब करू शकता। सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल,
तुम्हाला या रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला लिंक्स तुम्हाला मिळतील, म्हणजे मग तुम्हाला रेसिपी सर्च करायची गरज नाही पडणार. त्याचबरोबर तुम्ही हे लाईकही करू शकता, कमेंटही करू शकता. आता एक जवळजवळ 4 ते 5 मिनिट मी ही ग्रेव्ही शिजवून घेतली. तुम्ही बघू शकता तेलवर असं तरंगायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आलं घालायचं आहे. हे जे हिंगाचं पाणी आपण करून घेतलं हे सगळं पाणी घालायचं. पाणी असं हिंगाचं सेपरेट करून घातलं की त्याचा स्वाद खूप छान येतो. थोडासा गरम मसाला आणखी वरून, धनेपूड, लाल तिखट, थोडीशी सुंठ पावडर आणि मीठ. आता हे मसाले जरी दिसायला असं वाटत असेल खूप घातलेले आहेत, तरी दह्यामुळे मसाल्यांची चव डायल्यूट होते. पुन्हा मिसळून घ्यायचं आणि आणखी एक जवळ 7 ते 8 मिनिट हे मी शिजवून घेते मसाले. आणि आणखी एक 4 ते 5 मिनिट शिजवून घेतली आणि तुम्ही बघू शकता इथे तेल व्यवस्थित सुटायला लागलं आहे ग्रेव्हीला. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. पुन्हा स्टर करायचे. 1-2-3 मिनिट आणखी शिजवून घेऊयात. रंग अप्रतिम आला आणि फ्लेवर पण जबरदस्त येतो. खूपच मस्त, टेक्स्चर खूप सुंदर आला आहे, रंगही खूप छान आला आहे दम आलूला. आता हे आलू आपण यामध्ये घालूयात. मिसळून घ्यायचं. झाकण ठेवून एक 5 मिनिट शिजवून घेऊयात. या ठिकाणी मध्यम आचेवर एक 7 ते 8 मिनिट मी हे दम आलू शिजवून घेतली आहे. मस्त टेक्स्चर, रंग, फ्लेवर अफलातून. आता पुन्हा झाकण ठेवायचं आणि अगदी लोएस्ट पॉसिबल टेम्परेचरवर हे आपण शिजवून घेणार आहोत. एक 8 ते 10 मिनिट आणखी. तुमच्याकडे जर गॅसवर एकदम कमी हीटवर नसेल होत टेम्परेचर, तर याखाली एक तवा ठेवून त्यावर पॅन ठेवून मग तुम्ही हे दमवर शिजवून घेऊ शकता. पण आणखी एक आपल्याला 8 ते 10 मिनिट हे शिजवण्यासाठी लागते. या ठिकाणी दमवर आणखी 10 मिनिट मी शिजवून घेतले हे दम आलू. मस्त. आता गॅस बंद करायचा आणि आपले दम आलू सर्व करण्यासाठी तयार आहेत. आणि हे दम आलू तुम्ही नान, रोटी, पराठा यावर खाऊ शकतात. यापूर्वी आपण नान आणि पराठ्याची रेसिपी पाहिलेली आहे, ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अपडेट मी नेहमी करतेच. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशा एका छानशा रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.